काळा लागला. रे निक्या कायला गावाक चालले वैस बॅग लक्झरी पर्यंत पोहोचवशीत. अरे बापरे, गावची बॅग रस्त्यावर घेऊन निघाले म्हणजे कल्याण झाला. रे निक्या आजची गाडी हा, चल लवकर कोकण नगरला जाऊचा हा. आधीच उशीर झालो हा. बरं झालं तू गावलस. बकरो गावलो. काय भरला रे चल मेल्या. हा येतोय. आधीच उशीर झालो हा. हाली संधी वापा तो त्रास सुरू झालो हा. म्हणान तू का सांगलंय बाकी नाही मला. काय रे निक्या गावात चाललं? नाही मी नाही, बागवे काका चालले, त्यांका सोडूक चालले. बागवे काका रे चल मेल्या. हा येतोय. उशीर होता जा जा. काय रे निक्या गावात चाललं? ही कपर आताच भेटूचा होता. मी नाही चाललंय, ते बागवे काका चाललेत ना गावात, त्यांची बॅग सोडून येते मदत म्हणून. रे चल बेगीन, थंय गेल्यावर 10 रुपये देतोय तू का? बरो पार्ट टाइम हा. पार्ट टाइम नाही गो. रे मेल्या चल. येतोय चला रे मेल्या चल. पावणे 4 झाले. येतोय. हे काय रे गावात चाललं? तुमका बरी सुट्टी गावता, नाहीतर आमचं बस अक्कर माशी. ए मी नाही चाललंय, अक्कर माशी बागवे चाललेत. काय अरे माका हाक मारलंस? नाही बागवे चाललेत, त्यांका सोडून येते. हा चल. तुमका तेवढा तरी सोडू गावता, आमका तापण नाही. अरे चल लवकर. हा येतोय. काय रे गावात चाललंस? नाही, बागव्यांची बॅग पोचूक चालले. मेलं बॅगच पोचवीत राहावं आयुष्यभर. रे मेल्या चल. हा येतोय. रस्तो संपणार नाही. ए निक्या गावात चाललं? हे पैसे माझ्या म्हातारेक दी, ती का सांगते स्टँड वर येऊ. अरे मेल्या मी नाही चालले, ते बागवे काका चालले, त्यांका सोडूक चालले. तुझे पैसे तुझ्याकडे ठेव. चाय पावडर आणि अगरबत्तीचं पुडू आमच्या चुलत्याकडे दे. नाही. अरे असं काय करतं, बाजूबाजूक राहतो ना आपण. अरे नाही म्हणजे मी नाही चालले, ते बागवे काका चालले. अरे मग त्यांका सांग. अरे त्यांचा गाव कुठं, तुझा गाव कणकवली, कसे ते त्याला ते तरी सांग रे बाबा देऊ. हो बाजू. अरे दादा गावात चाललंस? सुट्टी बरी गावली तुका? सुट्टीचा माराने तिकीट बरी गावली. दादा गावात चाललंस? आमका पण घेऊन चल, आमच्या बापाची सुट्टी नाही गावना. काय रे गावात चाललं? काय मेल्या गावात चाललं? काय मेल्या गावात चाललं? काय रे गावात चाललं? काय मेल्या गावात चाललं? गावात चाललं? काय रे गावात? काय मेल्या गावात चाललं? हा चाललंय मी गावात. फायनली गावात चाललं. अगरबत्तीने चहा पावडरचं पुडू चुलत्याकडे दे. म्हातारेक पैसे माझ्या घराकडे हे भेट. महत्वाचे पेपर हत तलाठी ऑफिस मध्ये दे. सही बी लागली की तूच कर. काय हा चुलत्याकडे दिले असते, पण जमिनीचे पेपर आहेत ना म्हणा. माझं पण या. अरे निक्या आमच्याकडे गावात चाललं, तिकीट देखाव. अरे मी नाही, मग हे बागवे चालले, त्यांका सोडू केलंय. अच्छा बरा. मी काय म्हणतो, कॅबिन खाली आहे, येतोस? नाही नको, सुट्टी नाही. हा? चल मरी. थंय गेल्यावर सामान उतरवून देशील माका. अरे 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 मेले काय करतो?